जय महाराष्ट्र मित्रांनो, महासरकारी नोकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. सरकारी खाजगी नोकरी महाराष्ट्र योजना याबद्दल संपूर्ण माहिती या चॅनलवर दिली जाईल. AAI कार्गो लॉजिस्टिक अँड अलाइन्ड सर्व्हिस कंपनी लिमिटेड भरती 2024. कॅटेगरी विमान कार्गो नोकरी. पदाचे नाव सुरक्षा स्क्रीनर. एकूण पदसंख्या 274. शैक्षणिक पात्रता कोणत्याही शाखेचा पदवीधर असणे आवश्यक आहे. वयोमर्यादा 27 वर्षापेक्षा कमी असावी. अर्ज कोण करू शकतात? संपूर्ण भारत उमेदवार. उमेदवार महिला आणि पुरुष. निवड प्रक्रिया निवड यादीद्वारे करण्यात येणार आहे. अर्ज करण्याची पद्धत ऑनलाईन. अर्ज करण्याचा सुरुवातीचा दिनांक 21 नोव्हेंबर 2024. अर्ज करण्याचा शेवटचा दिनांक 10 डिसेंबर 2024. नोकरीचे ठिकाण गोवा व इतर. परीक्षा फी जनरल OBC कॅन्डिडेटसाठी 750 रुपये, SC ST वुमन कॅन्डिडेटसाठी 100 रुपये. वेतन दरमहा 30,000 ते 34,000 पर्यंत मिळणार आहे. अधिकृत वेबसाईट www.aiclas.ro.
चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.